नमस्कार, फूडीज कॉर्नर मराठीमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू। तर तिळाचे लाडू बनवण्यासाठी आपण इथे साहित्य घेतले आहे। 1 वाटी तीळ घेतलेले आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे। हा गूळ चिकीचा गूळ आहे। जाडसर शेंगदाण्याची भरड घेतलेली आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मी इथे। वेलची पूड घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे। तूप आपल्याला थोडंसंच लागणार आहे, तूप काही जास्त लागणार नाही। आता मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे। आता त्याच्यामध्ये मी तीळ टाकून घेते। आपल्याला तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे। आपल्याला तीळ एकदम खरपूस अशी भाजून घ्यायची। तीळ खरपूस भाजली की लाडूही छान लागतात चवीला। तर आपले तीळ छान असे खरपूस भाजले गेले पाहिजे, त्याला असा गुलाबी गुलाबी रंग आला पाहिजे थोडासा। संक्रांत जवळ आली आहे, त्याच्यामुळे प्रत्येक घरोघरी तिळाचे लाडू हे बनवले जातात। तर आता आपले तीळ छान असे भाजून झालेले आहेत। आता आपण ते तीळ एका ताटामध्ये काढून घेऊया। तर आता आपण हे तीळ एका ताटामध्ये ओतून घेऊया। आपले तीळ छान असे गुलाबी रंगावर भाजले गेलेले आहेत। तर आता आपण परत गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे। आपण त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊया। आपलं तूपही घालून झालेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया। आता आपला गूळही त्याच्यामध्ये घालून झालेला आहे। आता आपण अगदी 1 टिपका पाणी घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये। पाणी घालून झालेलं आहे। गॅसची फ्लेम ही आपल्याला मंदच ठेवायची, हाय फ्लेम करायची नाही। पूर्ण गूळ हा आपला वितळला गेला पाहिजे। आपल्याला चिक्कीसारखा एकदम कडकही पाक करायचा नाही आणि एकदम मऊही पाक करायचा नाही। पाक आपल्याला मीडियम करायचा आहे। हे लाडू हिवाळ्याच्या दिवसात खूप खायला छान लागतात। वितळायला लागलेला आहे। व्यवस्थित असा आपला गूळ वितळला गेला पाहिजे। गूळ आपला व्यवस्थित वितळत आहे। गूळ छान वितळल्याशिवाय आपल्याला त्याच्यामध्ये तीळ टाकायचे नाहीयेत। गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची, कारण काय होतं, गोळाला लगेच लाल कलर येतो आणि मग लाडू आपले काय होतं, काळे दिसतात जास्त। त्याच्यामुळे आपल्याला एकदम स्लो फ्लेमवरच गूळ वितळून घ्यायचा आहे। आपला गूळही वितळला आहे। आता आपला पाक व्यवस्थित झालाय की नाही ते पाहण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ते पाण्यामध्ये आपण पाक टाकून घेतलेला आहे। आपल्याला काही गोळीबंद पाक करायचा नाही जास्त, तर आपला पाक व्यवस्थित असा झालेला आहे। एवढाच पाक ठेवायचा आहे आपल्याला। तर आता आपण त्याच्यामध्ये तीळ घालून घेऊया। आता आपण पाकामध्ये वेलची पावडर घालून घेऊया। आता आपली वेलची पावडर घालून झालेली आहे। आता आपण तीळ घालून घेणार आहोत।
शेंगदाण्याचा कूट हा जाडसरच ठेवायचा आहे आपल्याला. शेंगदाणे आणि तीळ त्याच्यामध्ये घालून झालेले आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लगेच आपल्याला गॅस बंद करायचा नाही आहे. शेंगदाणे आणि तीळ आपले व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे त्याच्यामध्ये. शक्यतो हे लाडू बनवण्यासाठी निर्लेपचा पॅन किंवा निर्लेपची कढईचाच वापर करायचा. त्याच्यामुळे जास्त त्याला चिटकत नाही आणि लाडूही व्यवस्थित होतात. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते. तर आता आपण लाडू वळायला घेऊया. व्यवस्थित असं काढून घ्यायचं आणि हे गरम असतं ना, तर याच्यामध्ये चमच्याने असं व्यवस्थित थोडंसं आकार देऊन घ्यायचं त्याला आणि नंतर आपल्या हाताला थोडंसं तूप लावायचं. मी आता हाताला थोडंसं तूप लावून घेते. तूप लावायचं किंवा पाणी लावायचं आणि त्याचा गोळा आपल्या हातावर घ्यायचा आणि व्यवस्थित असा लाडूला आपल्या आकार द्यायचा. जसे पाहिजे तसे आपण लाडू वळू शकतो. मोठा पाहिजे तर मोठा, छोटा पाहिजे तर छोटा, पण मी छोटे छोटेच लाडू वळून घेणार आहे. तर आपला लाडू वळून झालेला आहे. मी ताटामध्ये ठेवते. आपण दुसराही लाडू वळून घेऊया. व्यवस्थित असं कढईमध्येच हे करायचं आणि नंतर हातावर घ्यायचं. हाताला तूप लावलेलं असलं ना, जास्त चटके बसत नाही. आता हा जरा मी मीडियम साईजचा लाडू घेतलेला आहे वळायला. व्यवस्थित असा आपल्याला गोलाकार लाडू तयार करायचा. आपला व्यवस्थित असा लाडू तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आता आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. याच्यामध्येच थोडासा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित असा आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. हाताला तूप लावल्यामुळे काय होतं, हाताला जास्त चटके बसत नाहीत आणि लाडूही व्यवस्थित वळला जातो. गोलाकार आकार येतो लाडूला आपल्या. व्यवस्थित असा आपला लाडू तयार झालेला आहे. आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळं काय होतो, लाडू चवीला अतिशय छान लागतो. खाताना दाताखाली शेंगदाणे येतात तर क्रंची क्रंची लागतात. अशा पद्धतीने तिळाचे लाडू हे खूप छान होतात. तीळ हे पौष्टिक आहेत. थंडीमध्ये खायला खूप छान अशी तिळाचे लाडू लागतात. त्याच्यामुळं आपण हे संक्रांत सण हा थंडीमध्येच येतो. त्याच्यामुळं प्रत्येक घरोघरी तीळ आणि गूळ हा खाल्लाच जातो. तर लाडू अगदी छान होतात. अशा पद्धतीने आता मी सर्व लाडू तयार करून घेते. अशा पद्धतीने आपले तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर माझा हा तिळगुळाच्या लाडवांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.